नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला 20 वर्ष सक्त मजुरी। कुडाळमधील त्या गृहप्रकल्पाला वाढता विरोध। आणि बच्चू कडू शिंदे शिवसेनेत। आता पाहूया सविस्तर बातम्या। बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना। माझ्याकडे एक सरप्राईज आहे। स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा। गोकुळ आईस्क्रीम। सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित साहित्य अभिवाचन कार्यक्रमादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः कविता सादर केलीत। पाहूयात। मी इथे भटकतो तिथे भटकतो, काम भटकणे माझे, एकविताच्या पोटासाठी वनवन जगणे सारे। जन्म कोठला माहित नाही, मरण पाहतो ठाई ठाई, घास मिळाया श्वासासाठी, नाक घमघमे उकिरड्या वारी। वस्त्र निवारा गरजन माझी, हुरहुर मायेसाठी, नजर भिरभिरे अवतीभोवती आप्त सोबतीसाठी। कथा व्यथाजी माझ्या दैवी, तीच आमच्या झुंड झळीची, भळभळ जखमा सर्वांगातून, किती रोगांची लागण झाली। जीव आमचा तुमच्या इतका, पर इज्जत ना इभ्रत तुकी, जिथे घासाची हो पंचायत, ना दवा पाणी ना दवा लशी। कुणी दामटे कुणी हासडे, हाडतुडीची जिंदगानी, प्रेमाचे ना शब्द माहिती, ना स्पर्शाने कुणी गोंजारी। ज्या रस्त्यावर उघडले डोळे त्या रस्त्यावर मिटे पापणी, चार पायांचा जन्म आमचा, खांदे करीना अवखळ नशिबी। तुम्हीचा आठवा अथवा चाळा, गतकाळाची जीर्णती पाने, जंगलाचे ना आम्ही पाईक, सारे तुमच्या भोवती जगणे। ज्या गल्ल्यातून आम्ही फिरकतो ती नावे जरी असे तुमची, अधिकाराची भाषा नसली तरी जाणीव आमच्या अधिवासाची। निसर्गाची करणी ही तर जगणे असे सहवासाचे, बंधन सीमा आम्हाला ना, पर हुरहुर मनी असे बदलाचे। पसायदानी ज्ञानेशाच्या मैत्रजीवांचे जळत असते, स्वस्ताईचा आत्मा माझा, अनुबंधाची आस बाळगे। नियम तुमचे न्यायही तुमचा, कागद मी हा उपाशी खातो, शब्दांचे ना कळे अवतरण, जीव माझा भाव भुकेला। तुम्ही जगावे आम्ही जगावे आनंदी आनंदाने, नको घास तुमच्या थाळीचा, पुरे जिव्हाळा नजरेने, पुरे जिव्हाळा नजरेने। आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। बच्चू कडू यांच्या शिवसेना प्रवेशामुळे शिवसेनेला ताकद मिळेल असं विधान मंत्री उदय सामंत यांनी केलंय। पाहूयात। विदर्भामध्ये नक्कीच शिवसेनेला बच्चू कडूंच्यामुळं ताकद मिळेल। मी मगाशी देखील सांगितलं की साहेबांवर प्रचंड विश्वास असणारी ही व्यक्ती आहे। प्रहार संघटनेमध्ये जे प्रमुख असताना देखील साहेबांनी जो उठाव केला त्याच्यामध्ये ते साहेबांच्या प्रेमापोटी आणि साहेब महाराष्ट्राला न्याय देऊ शकतील, शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतील, दिव्यांगांना न्याय देऊ शकतील याच भूमिकेतनं साहेबांबरोबर आले आणि त्याची प्रचिती अशी झाली की आमच्या बच्चूभाऊंकडेच दिव्यांग मंत्रालय देखील साहेबांनी दिलेलं होतं। त्याच्यामुळं उमेदवारीचा सगळा जो अधिकार आहे तो साहेबांना आहे, परंतु बच्चूभाऊ आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत याचा आनंद माझ्यासहित सगळ्या शिवसैनिकांना आहे। सर, एकीकडे महाविकास आघाडीमध्ये दानवेंना उमेदवारी दिल्यामुळे नाराजीचं वातावरण बघायला मिळत आहे। काँग्रेसही रिंगणात उतरायला तयार आहे, राष्ट्रवादीही उमेदवार उतरवू शकते अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे। ते 3 वाजता याचं सगळं चित्र स्पष्ट होईल। आमचे किती उमेदवार असतील, काँग्रेसचा उमेदवार असेल की नाही, तुमच्याकडनंच आम्ही काल बघितलं ऐकलंय, वेडेट्टीवर काहीतरी मुख्यमंत्री महोदयांना भेटून गेले। तुम्हीच असं सांगितलं की पूर्वीचे माजी मुख्यमंत्री देखील मुख्यमंत्र्यांना भेटून गेले। त्याच्यामुळे ह्याचा सगळा परिपाक जो आहे तो 3 वाजता तुम्हाला बघायला मिळेल। ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये, ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77।
उदय सामंत यांनी संजय राऊतांच्या टीकेला उत्तर देताना प्रत्येकानं दिव्याखाली किती अंधार आहे तो बघितला पाहिजे असा टोला लगावलाय. पाहूयात. बच्चू कडू यांच्या एकूणच भविष्यात ते आमदार निवडून येऊ शकणार नाहीयेत म्हणून परिषदेवरती आता जात आहेत. आधी म्हटले पक्ष विलीन करायला मी काय मूर्ख आहे का, आणि आता स्वतः पक्षप्रवेश शिवसेनेत करत आहेत. यावरनं संजय राऊत बोलले. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाची आहे. प्रत्येकानं दिव्याखाली अंधार स्वतःच्या किती आहे तो बघितला पाहिजे. स्वतःचं पहिलं बघितलं पाहिजे ना. आता दानवेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर युबीटीमध्ये काय काय आहे, कोण कोण आम्हाला रात्रीत भेटले ते मी सांगत नाही, ते सांगत नाही. त्याच्यामुळे आपल्या दिव्याखाली अंधार किती आहे आपण बघितलं पाहिजे. सारखं उठसूट बच्चू कडूंवर टीका, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका, ह्याच्यातनं काय शेवटी आम्ही देखील माननीय संजय राऊत साहेबांना मतदान केलेलं आहे, बरोबर आहे की नाही. त्याच्यामुळे हे कुठेतरी असलं पाहिजे. म्हणजे सारखं सकाळी उठलं की एकनाथ शिंदे, पण ते चांगलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांना कोण जर विसरत असेल तर हे परत आठवण करून देतात की नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केल्यामुळं काही वाईट होत नाहीये. एकनाथ शिंदे साहेबांचं वलय हे अजून मोठं होतंय आणि कदाचित त्याच्यासाठीच एकनाथ शिंदे साहेबांचं वलय मोठं होण्यासाठीच ते टीका करत असतील. परंतु त्यांनी बच्चूभाऊ सारख्या एका सर्वसामान्य कष्टकरी नेत्यावर टीका करणं हे फार चुकीचं आहे. स्वतःला जेव्हा काय पाहिजे असेल, बरोबर आहे की नाही, त्यावेळी सगळं चांगलं आहे. दुसऱ्याला द्यायची जेव्हा वेळ येते तेव्हा यांच्यात पोटात पोटसू उठतो. आता मला सांगा की मला हे पण आश्चर्य आहे की मी ज्या पक्षाचा आहे त्या पक्षातल्या व्यक्तीला काहीतरी मिळवून देण्यापेक्षा दुसऱ्या पक्षाच्या पक्षप्रमुखाला राज्यसभा द्या म्हणून सांगतात. त्याच्यातच सगळं आलेलं आहे. त्याच्यामुळे अंबादासजी दानवे यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली, त्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांच्यावर आम्ही टीका नाही केली. पण त्यांना उमेदवारी दिल्यामुळं 3:30-4 वाजेपर्यंत कोण कोणाला भेटलेत हे अजून कोणाला माहिती नाही. ते लवकरच तुम्हाला कळेल. गोकुळ सोबत गोकुल. देवगड तालुक्यातील तोरसोळे फाटा चव्हाण कॉलनी इथं रिक्षा व बॉलेरो गाडीला सुमोची जोरदार धडक बसून अपघात झाला. या अपघातातील जखमींना अधिक उपचारांसाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. पाहूयात. देवगड तालुक्यातील आरा येथे साप पकडताना सर्पमित्र राजेंद्र पंढरीनाथ पारकर यांना सापानं दंश केल्याची घटना घडली. सर्पदंश झाल्यानंतर त्यांनी तातडीने उपचारांसाठी स्वतःच्या सुमो गाडीनं शिरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राकडे प्रयाण केलं. याच दरम्यान हा अपघात झाल्याची माहिती मिळते. या अपघातात रिक्षा चालक जखमी झाला असून तिन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथील पाझर तलाव संवर्धनाचा प्रश्न आता ऐरणीवरती आलाय. तलाव क्षेत्रात होणाऱ्या गृह प्रकल्पामुळे भविष्यात जलस्रोत बाधित होण्याची शक्यता निर्माण झाली असून या विरोधात ग्रामस्थांनी प्रशासकीय लढा उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवरती स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील ग्रामस्थांच्या भावनेचा आदर करत उपोषणात सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा परिषद सदस्य गंगाराम सडवलकर यांनी केलं आहे. पाहूयात. पिंगुळी ग्रामस्थ आणि हे बाकी सर्व पिंगुळीवासी आहेत. आम्ही 1 तारीखला पाझर तलावासंदर्भात उपोषण करणार आहोत. पाझर तलावाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न खूप गंभीर असा आहे आणि जसा कुडाळचा विकास होतो आहे तसा पिंगुळीचा विकास मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्यामुळे विकासक जे आहेत ते पिंगुळीच्या दिशेने वळलेले आहेत. आमच्या जे पाणी पुरवठ्याचे पाझर तलाव आहे त्या ठिकाणी विकासकांनी जमीन खरेदी करून गृहप्रकल्प उभारत आहेत. या पाझर तलावाच्या तिन्ही साईडला डोंगर असा भाग आहे आणि मध्यभागी असं तळ आहे. तळ्याचा एकूण सर्वे नंबर आहे तो 29 सर्वे नंबर आहे. 4 हेक्टर 63 गुंठे 20 असं क्षेत्र आहे. हे जिल्हा परिषद मालकीचं आहे आणि त्याच्या बाजूची जमीन आहे 28-1 आणि 28-2. हे जे आहेत हे विकासक आहेत आणि हे विकासक जे आहेत ते या 25 एकर क्षेत्रामध्ये 275 गृहप्रकल्प ते उभारत आहेत आणि एवढ्या गृहप्रकल्प उभारताना त्यांनी सांडपाण्याची जी व्यवस्था जी आहे ती व्यवस्था कुठेच दिसत नाही आणि नैसर्गिक ह्याच्यामध्ये बघितलं आपण तर सांडपाणी हे सकल भागाकडे जाणार आहे
आणि सखल भागामध्ये जे पाणी आहे ते पाणी दूषित होणार आहे. त्याशिवाय हे प्रकल्प उभारत असताना जमिनीची मोठ्या प्रमाणात उलथापालथ करणार आहे आणि त्यामुळे सुद्धा माती जाऊन पाण्याची क्षमता कमी होणार. पावसामध्ये मोठ्या प्रमाणात माती वाहून पाझर तलावामध्ये जाणार आहे. तो पण धोका उद्भवतो आहे. आणि त्याशिवाय जवळजवळ 30 ते 35 वर्ष या पाझर तलावामध्ये पिंगुळीची नळ पाणी योजना सुरू आहे आणि नळ पाणी सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी त्या भागामधून पाईपलाईन सुद्धा गेलेली आहे. ती पण ते डॅमेज होण्याची शक्यता आहे. नंतर बदलता पण येणार नाही आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पिंगुळीवासियांचं नुकसान होणार आहे. त्याशिवाय यासाठी पिंगुळी म्हणजे जे कर्मचारी आहेत नळ पाणी योजनेचे त्यांनी सुद्धा आपला रिपोर्ट दिलेला आहे की ही योजना झाल्यामुळे आपल्या ह्याच्यामध्ये नळ पाणी योजनेत काय काय नुकसान होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी नमूद केलेलं आहे की आपण जी वीज वापरतो त्यामधूनच त्यांनी सुद्धा विकासकांनी सुद्धा वीज वाहिनी घेतलेली आहे आणि कोणत्याही प्रकारची कल्पना न देता त्यांनी वीज वाहिनी सुरू केलेली आहे. त्याशिवाय विकासकांनी आपण ह्या करतेवेळी पिंगुळी ग्रामपंचायत नळ पाणी योजनेची जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन सुद्धा उघडी पडलेली आहे आणि पावसामध्ये त्यांनी खोदकाम केल्यामुळे जी माती आहे ती पावसामधून वाहून जाऊन तळ्यामध्ये जाणार आहे आणि तळ्याची पाणी साठवण क्षमता कमी होणार आहे. आणि त्यांच्या जाहिरातीमध्ये बघितलं किंवा त्यांनी जे बॅनर लावलेले आहेत त्यामध्ये असं बघितलं की त्या तळ्याचा उपयोग ते बोटिंगसाठी करणार आहेत. अशा प्रकारचा रिपोर्ट ग्रामपंचायत नळ पाणी योजनेच्या कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. त्यानंतर जी आहे जागा आहे विकासकांची ती त्यानंतर जी राहिलेली जागा पाझर तलावाची आहे ती पाझर तलावाची जागा म्हणजे जिल्हा परिषद जागा आहे. फक्त ते मालक आहेत, जिल्हा परिषद मालक आहेत, पण त्यामध्ये हे करणारे काम करणारे फक्त हे कोण आहेत, हे विकासक आहेत. त्याचा वापर करणारे विकासकच आहेत. पण त्याचा उपयोग त्यासाठी काहीच होणार नाही. आणि पाणी दूषित पाणी ह्या जवळजवळ 3000 नळ कनेक्शन आहेत आणि जो 10-15 हजार लोक त्या नळ पाणी योजनेवर पाणी पित असतात. त्यानंतर त्यावेळी ज्यावेळी मोजणी झाली त्यावेळी सुद्धा ज्या हे बिल्डर्स आहेत त्यांनी आजूबाजूचे जे आहेत जमीनदार आहेत त्यांना लगत कब्जेदार त्यांना कोणत्याही प्रकारची कल्पना न देता म्हणजे काही जणांना दिले पण मुख्य जे कब्जेदार आहेत म्हणजे जिल्हा परिषद पाझर तलाव आहे त्यांना कोणत्याही प्रकारची कल्पना दिलेली नाही मोजणीच्या वेळी. हा त्याचा पुरावा आहे. कोणत्याही प्रकारची कल्पना दिली नाही किंवा मोदी यांच्यामध्ये जिल्हा परिषदचे लपाच्या नावावर जे आहे पाझर तलाव आहे त्यामध्ये त्यांनी मोदीमध्ये त्यांना सहभाग करून घेतलेला नाही. त्यानंतर या ग्रामपंचायतीने काय केलं आहे की त्यांना एनओसी दिलेली आहे. एनओसी देतेवेळी त्या ठिकाणी जी बैठक घेतली 13/5/2025 त्यामध्ये 13 सदस्य उपस्थित होते. आणि आपण बघितलं असाल की ज्यावेळी त्यांनी कार प्रेस घेतली त्यावेळी फक्त त्यातील 3च दिसत आहेत आणि त्यात करून उपसरपंच नाही आहेत. आणि ज्यावेळी एनओसी दिली त्यामध्ये सूचक अनुमोदक नाहीत. हा घ्या त्याचा पुरावा. सूचक अनुमोदक नाहीत आणि अशा प्रकारची जी एनओसी दिली आहे ती ताबडतोब रद्द व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि सरपंच महाशय म्हणतात की आम्ही त्या पाण्याचा उपयोग करत नाही आहोत. पण प्रत्यक्षात जर बघितलं की एप्रिल-मे मध्ये त्या पाझर तलावामधून पूर्ण गावाला पाणी पुरवठा होत होतो. पावसाळ्यामध्ये किंवा इतर याच्यामध्ये आपण जी आमची जॅकवेल आहे कुठे ती याच्यामध्ये कोटेश्वरमध्ये आहे तिथे तिथून पाणी पुरवठा होतो. पण इतर वेळी म्हणजे एप्रिल-मे मध्ये त्या ह्याच्यामधनं पाझर तलावामध्ये पाणी पुरवठा होतो. ते म्हणत असतील की आम्ही त्याचा उपयोग करत नसू तर जी बिलं येत आहेत ती बिलं अशी देत आहेत का 50-50 हजार रुपये बिलं येत आहेत वीज कनेक्शनची. म्हणजे त्या ठिकाणी पाणी पुरवठा आहे हा त्याचा पुरावाच आहे ना.
आणि गोंधळपूर आणि देऊळवाडी या भागामध्ये त्या ठिकाणचा सध्या किंवा पूर्वी सुद्धा पाणी पुरवठा होत असतो. म्हणजे आपण जे ह्या करतो विकास करतो असं म्हणतायत, पण ह्या गोष्टी सुद्धा विकासामध्येच येतात. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे गावच्या हातेरी नदीनं मोकळा श्वास घेतलाय. दरवर्षी पावसाळ्याच्या नदीला येणाऱ्या महापुरामुळे ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत होतं. मात्र आता नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नातून नदीतील गाळ उपसा यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. पाहूयात. या ठिकाणी हातेरी नदीमध्ये बरेच वर्ष हा गाळ साठल्यामुळे जेव्हा पावसाळा यायचा तेव्हा पुराचे जे पाणी आहे ते सगळ्या लोकांच्या शेतामध्ये तर यायचं आणि लोकांनी जी घरं बांधली त्या घरामध्ये जवळजवळ 7-8 फुटापर्यंत पाणी यायचं आणि लोकांच्या बऱ्याचशी ज्या नारळाच्या झाडं आहेत किंवा बाकीच्या ज्या जमिनी आहेत ते बऱ्याच जवळ 7-8 गुंठे ह्या त्या नदीमध्ये वाहून गेल्या. गेल्या 2.5 वर्षापासून हा पाठपुरावा आम्ही ग्रामस्थ म्हणून करत होतो, शेतकरी म्हणून करत होतो आणि आता प्रत्यक्षात 10-12 दिवसापासून नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी गाळ उपसा केलेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि यावर्षी आम्हाला सर्वांना अशी आशा आहे की लोकांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही. या सगळ्या कामाचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल. मी दिनेश दत्तराम शिरवलकर या गावातील या वाडीतील रहिवासी आहे. जवळपास 10 ते 12 वर्ष आम्ही बघतोय पूर येतोय. नदीत गाळ साठल्यामुळे पूर येत होता. प्रत्येक घरांना धोका होता आणि आमच्या लगतच्या शेतकऱ्यांचं सगळं नुकसान होत होतं. म्हणजे जमिनी सगळ्या नदीने गिळंकृत केलेल्या होत्या. याचा पाठपुरावा आपल्या ग्रामपंचायतीमार्फत बऱ्याच वेळा 2-2.5 वर्ष करत होते आणि आता नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि आमच्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आज गाळ उपसा केलेला आहे. जवळपास 12 ते 14 दिवस काम चालू होतं आणि जसं शेतकऱ्यांना पाहिजे त्या शेतकऱ्यांना जसं पाहिजे त्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल त्याचा प्रयत्न नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि महाराष्ट्र शासनाने बघितलेला आहे आणि त्याप्रमाणे आमच्या मनाप्रमाणे हे काम केलेलं आहे. त्यामुळे मी आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मार्फत पूर्ण टीमचे, नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि आमच्या सरकारचे पूर्ण टीमचे आमच्या शेतकऱ्यांच्या तर्फे मी आभार मानतो. आज आम्ही 2.5 ते 3 वर्ष झाली याचा पाठपुरावा करतोय, पण सन्मान्य पालकमंत्री आणि या मतदारसंघाचे आमदार सन्मान्य निलेश राणे यांनी दोघांनीही पाठपुरावा करून गाळ काढण्याचं काम आता जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. नाम फाउंडेशन आणि टाटा मोटर्सच्या माध्यमातून हा नदीचा आमचा गाळ काढून दिला. लोकांना याच्या पुढे पुराचा त्रास होणार नाही असं वाटतं. मी आता गेली 14 वर्ष या गावचे पोलीस पाटील म्हणून आहे. मी या गावात राहते. मी 14 वर्ष या गावात बघते. पूरग्रस्त परिस्थिती एवढी भयानक असते की इथल्या शेतकऱ्याचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. नाही म्हटलं तरी प्रत्येक शेतकऱ्याची जमीन या नदीमध्ये गेलेली आहे आणि लोकांचं पुन्हा स्थलांतरित आम्हाला पावसाच्या आधी करावं लागतं. गेली 4-5 वर्ष आमच्या गावातील शेतकरी, प्रशासन म्हणा, ग्रामपंचायत आणि आमचे सामंत काका यांच्या या प्रयत्नाने यावेळी आपले नाम फाउंडेशन व टाटा मोटर्स यांच्या सौजन्याने नदीतील गाळ काढण्याचा हा जो प्रकल्प केला त्यामुळे तरी यावेळी पावसात आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान बहुधा टाळणार आहे. कारण बऱ्यापैकी हे काम झालेलं दिसतंय आणि आम्ही समाधानी आहोत की आमच्या या प्रयत्नांमुळे शेतकऱ्याचं आमच्या गावच्या भलं झालेलं आहे. त्यामुळे मी प्रशासनाचे, आमच्या ग्रामपंचायतीचे खूप आभार मानते. धन्यवाद. या नदीमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यावर पूर्ण नदीचा गाळ साचत होता आणि संपूर्ण पाणी भरत होतं. त्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सामन आमच्या गावचे रहिवासी सामंत ते नेहमी नदीच्या गाळ उपसा करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करत होते आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली टाटा मोटर्स आणि नाम फाउंडेशनच्या यांच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने आमच्या नदीतील गाळ उपसा करण्यात आलेला आहे. त्यामुळे यावर्षी तरी पाऊस पडल्यावर नदीचा म्हणजे पाणी जो साठा व्हायचा तो यावर्षी तरी तात्पुरता कमी तरी प्रभावात होईल आणि त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना यावर्षी बऱ्याच म्हणजे असं नुकसान तरी होणार नाही. यासाठी त्याबद्दल मी आधी प्रशासनाचे आभार मानते. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली.
संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. बच्चू कडूंच्या शिवसेना प्रवेशानंतर एकनाथ शिंदेंनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. गोरगरीब, शोषित, दलित, पीडित, दिव्यांग सगळ्यांसाठी शिवसेना नेहमी पुढे असते आणि म्हणून बच्चूभाऊंनी देखील एक चांगला निर्णय घेतला. तसं ते मूळचे शिवसैनिकच आहेत, मी मगाशी बोललोय. परंतु 25 वर्ष सामाजिक संघटना चालवणं हे देखील मोठं कठीण काम असतं आणि आता त्यांच्यामुळे शिवसेनेची ताकद वाढेल आणि शिवसेनेमुळे त्यांची ताकद वाढेल. काँग्रेसचे अश्विनी सपकाळ म्हणतात की उमेदवार न देण्याचं कारण म्हणजे अंतरात्म्यातनं आवाज आला की उमेदवार देऊ नये. काय अंतरात्म्यातनं आवाज आला की उमेदवार देऊ नये म्हणून काँग्रेसने उमेदवार दिला नाही. आत्मा हरवलेल्या लोकांच्यातून आवाज येतो का? मी पहिल्यांदा ऐकले. मग 2019ला अंतरात्मा कुठं होता? पहिल्या म्हणून तर बोलतो मी, आत्मा हरवलेल्या लोकांच्या अंतरात्म्यातून आवाज येतो का? मग 2019ला तुम्ही म्हणाला तेच मी विचारतोय, तेव्हा अंतरात्म्याचा आवाज कुठं होता? जाऊ दे, ते विषय सोडून द्या. ठीक आहे, चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक होते आहे, बिनविरोध होते आहे आणि त्यामुळे सर्व पक्षांचं देखील स्वागत केलं पाहिजे. पक्षांना धन्यवाद दिले पाहिजे, सर्व पक्षांना. आम्ही देखील शिवसेना, भाजप, महायुतीने, राष्ट्रवादी महायुतीने अधिकचा उमेदवार आम्ही दिला नाही आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे बिनविरोध खेळीमेळीच्या वातावरणात होते, हे चांगलं आहे. अडचणी वाढू शकेल म्हणून उद्धव ठाकरे रिंगणात उतरले नाहीत, कारण अपेक्षा होती देतील उमेदवार. आता लढाईची वेळ येते तेव्हा कोणाला तरी पुढं करतात. तुम लढो हम कपडा संभालतो असं काही लोक करतात. जाऊ द्या, त्यांच्या पक्षाचा विषय तो अंतर्गत, त्याच्यावर मला काय भाष्य करायचं नाही. पण मी एकच सांगतो की सगळ्यांनी समंजसपणाची भूमिका घेतली, काँग्रेसने देखील घेतली आणि म्हणून ही निवडणूक बिनविरोध होती आहे. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम गेली अनेक वर्षे रखडलंय. संत गतीने सुरू असलेल्या कामानं येथील व्यापारी वर्ग आणि प्रवासी ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. चौपदरीकरण दरम्यान जोड रस्ते, पावसाळ्यात पाण्याची व्यवस्थापन तसंच दुकानं आणि वाडी वस्तीकडे जाणारे रस्ते कामं न केल्यानं व्यापारी आणि ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. व्यापारी आणि ग्रामस्थ एकत्र येत काम बंद करण्याचा इशारा दिला. ग्रामस्थांनी आक्रमक रूप घेतल्यानं ठेकेदार कंपनीच्या मॅनेजरनं तिथून पलायन केलं. ग्रामस्थांनी आक्रमक रूप धरत रस्ता काम बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजाराम सावण यांनी मध्यस्थी करत प्रादेशिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि ठेकेदार यांची मध्यस्थी करत समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थ संतप्त होत रस्ता काम पुन्हा बंद करण्याचा इशारा दिला. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि व्यापारी यांची बुधवारी बैठक झाली. संबंधित विभागानं उर्वरित कामं 5 मे पूर्वी पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थ व्यापारी शांत झाले. मात्र 5 मे पर्यंत कामं पूर्ण न झाल्यास पुन्हा रस्ता रोको तसंच चौपदरीकरणाचं काम बंद पडण्याचा इशारा दिला. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. चिपळूण येथील 14 वर्षांच्या शाळकरी मुलीला पळून नेऊन तिच्यावरती लैंगिक अत्याचार करणारा आरोपी संदेश सोमा बारे राहणार चिपळूण याला चिपळूण येथील विशेष न्यायालयाच्या न्यायाधीश डॉक्टर अनिता नेवसे यांनी 20 वर्ष सक्त मजुरी आणि 50,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. दंडाची रक्कम पीडित मुलीस नुकसान भरपाई म्हणून देण्याचा न्यायालयानं आदेश दिला आहे.
चिपळूण येथील एका 14 वर्षाच्या शाळकरी मुलीला 4 ऑगस्ट 2019 रोजी पळवून नेऊन आरोपी संदेश सोमा बारे यानं वेगवेगळ्या ठिकाणी तसंच जंगलमय भागात नेऊन वेळोवेळी बलात्कार केला. पीडित मुलीच्या आईनं चिपळूण पोलीस स्टेशनला मुलगी हरवल्याबाबत तक्रार दिली होती. त्यामुळे सुरुवातीला भांडवी कलम 363 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांना मुलीच्या शोध मोहिमेनंतर सुमारे 7 दिवसांनी पीडित मुलगी एका निर्जन ठिकाणी पडी करत आरोपीनं नेऊन ठेवल्याचं आढळलं. त्यामुळे पीडित मुलीला आणि आरोपी यांना पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणलं आणि पीडित मुलीचा जबाब नोंदवण्यात आला. जबाबात आरोपीनं पीडित मुलगी 14 वर्षाची आहे माहीत असताना देखील तिला पळवून नेल्यावर वेगवेगळ्या ठिकाणी आरोपीने बलात्कार केल्याचं निष्पन्न झालं. मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर गुन्ह्यास भांडवी कलम 376(3) तसंच बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानं कलम 4(8) वाढवण्यात आले. त्यानंतर गुन्ह्याचा तपास पूर्ण झाल्यावर चिपळूण पोलिसांनी न्यायालयात आरोपी विरुद्ध दोषारोप दाखल केले होते. या सत्र खटल्याची सुनावणी चिपळूण येथील विशेष न्यायालयाच्या जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अनिता एस नेवसे यांच्या समोर सुरू होती. पीडित मुलगी, तिची आई, वैद्यकीय अधिकारी, गुन्ह्याचे तपास अधिकारी यांच्यासह एकूण 10 साक्षीदारांची महत्त्वपूर्ण साक्ष विशेष सरकारी अभियोक्ता पुष्कराज शेट्टे यांनी घेतली. या कामी सरकारी वकिलांनी न्यायालयासमोर प्रभावी युक्तिवाद केला व त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी संदेश सोमा बारे यास 20 वर्षे सक्तमजुरी आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. जागतिक बाजारांमधून मिळत असलेल्या नकारात्मक संकेतांमुळे राष्ट्रीय आणि मुंबई शेअर बाजारात गुरुवारीही घसरण दिसून आली. पाहूयात. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्स आणि निफ्टी सुमारे 1.5% घसरले, तर स्मॉल कॅप आणि मिड कॅप निफ्टी निर्देशांकही 1.5% अधिक घसरले. प्रत्येक क्षेत्राचा निफ्टी निर्देशांक घसरणीत आहे. बाजारात व्यवहाराला सुरुवात झाल्यानंतर घसरण सुरू झाली. सकाळी 11 वाजता निफ्टी 355 अंकांनी घसरून 23,822 वर, तर सेन्सेक्स 1,151 अंकांनी घसरून 76,345 वर व्यवहार करत होता. त्यामुळे गुंतवणूकदारांची चिंता वाढलेली पाहायला मिळते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला 20 वर्ष सक्तमजुरी. कुडाळमधील त्या गृहप्रकल्पाला वाढता विरोध. आणि बच्चू कडू शिंदे शिवसेनेत. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.